मुलांनी पिझ्झा, बर्गर आणि फास्ट फूड खाण्याची सवय सोडून जर भरपूर पालेभाज्या खायला हव्या, असं जर तुम्हाला वाटत असेल, तर हा पराठा तुम्ही आजच करून बघा. असं कुठलंच मूल नाही ज्याला या पराठ्याची चव आवडणार नाही, हे मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकते. कारण हा पराठा पिझ्झा, बर्गरपेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो आणि पौष्टिक तर आहे, यात तर बिलकुल शंकाच नाही. तर सुरुवात करूया. यासाठी आपल्याला ताजी मेथी लागणार आहे. सध्या आता हिवाळा सुरू होतो आहे, त्यामुळे ताजी मेथी मार्केटला मिळायला लागलेली आहे. तर हा पराठा तुम्ही हिवाळ्यामध्ये, संपूर्ण हिवाळ्यामध्ये बनवू शकता. तर इथे मेथी स्वच्छ धुवून घ्यायची. मेथीची फक्त पत्ती वापरायची आहे, दांड्या अजिबात वापरायच्या नाही. आणि जसं मी चिरलेलं आहे, तसं अगदी बारीक आणि फाईनली याला चॉप करायचं आहे. बघू शकता. तर याचा जेव्हापर्यंत रंग बदलत नाही, गडद हिरवा रंग होत नाही, तेव्हापर्यंत याला चिरायचं आहे. तर मेथी चिरून झालेली आहे. यामध्ये अजून आपण पालेभाजी घालतो आहे, तर ते म्हणजे कांद्याची पात. कांद्याची पात असेल तरच घाला, नाही घातली तरीही चालेल, पण कांद्याची पात घातल्यामुळे पराठ्याला चव छान येते. आणि पातीचा कांदा नसेल तर सुकलेला कांदा अजिबात घालू नका, त्यामुळे पराठे फुटू शकतात. आता यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर 1 मोठा चमचा बेसन पीठही तुम्ही घालू शकता. काही कोरडे मसाले घालायचे आहे. हळद, लाल तिखट, भाजलेल्या धन्याचं पूड, चवीनुसार मीठ घालायचं आणि ओवा घालायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला हे सर्व नीट चोळून एकजीव करायचं आहे. यामुळे मेथीमध्ये असलेले फ्लेवर छान रिलीज होतात, पराठ्याला चव खूप छान येते आणि सोबतच मेथी मऊ पडते. त्यामुळे ही जी स्टेप आहे ना, मेथीचा पराठा करत असताना खूप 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 जास्त महत्त्वाची आहे. अजिबात स्किप करू नका. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हे पाणी जे मी वापरलेलं आहे, मक्याच्या कणसाचे दाणे उकडून घेतलेले होतं, ते शिल्लक उरलेलं पाणी आहे. गार करून घेतलेलं होतं आणि नंतर मी कणिक मळण्यासाठी वापरलेलं आहे. आणि डो मळत असताना थोडा घट्ट मळायचा आहे, कारण यामध्ये मीठही घातलेलं आहे. आणि मेथी पालेभाजी असल्यामुळे पाणी सोडून डो अजून सैलसर होऊ शकतो, त्यामुळे सुरुवातीला घट्ट मळायचं आहे. आता पराठ्याच्या आतमध्ये भरण्यासाठी आपल्याला फिलिंग तयार करायची आहे. तर इथे मी कॉर्नची फिलिंग तयार करते आहे. मेथी आणि कॉर्नचं कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं, त्यामुळे हा पराठा अतिशय स्वादिष्ट बनून तयार होतो. तर मी ताजे कॉर्न उकडून घेतलेले होते, थोडे क्रश करून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडी कसुरी मेथी, भाजलेल्या धन्याचं पूड आणि मॅगी मसाला घालायचा आहे. मॅगी मसाला घालणे तुम्हाला सोयीचं वाटत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची. लाल तिखट जर मुले खात असतील तरच घाला, स्किप करू शकता. आणि सोबत मी इथे चीज घालते आहे. तुम्ही चीजऐवजी पनीरचाही इथे वापर करू शकता. आता बरेच जणांचा असा प्रश्न असतो, की आम्हाला मॅगी मसाला घालायचा नसेल, तर दुसरं कुठलं हेल्दी ऑप्शन आम्ही वापरू शकतो, ज्यामुळे पदार्थाला चव छान येईल, तर ते आहे ऑर्गॅनो. इथे बरेच जणांचा असा गैरसमज होतो, की ऑर्गॅनो हा मसाला आहे, त्यामुळे पदार्थामध्ये घातल्यामुळे पदार्थ अनहेल्दी बनतो. तर असं काहीच नसतं. ऑर्गॅनो हा हर्ब आहे. जसा पुदिना असतो, तुळशी असते, असाच एक हर्ब आहे. आणि याचं झाड दिसायला ओव्याचं झाड कसं असतं तसंच असतं. त्याच्या पत्त्या सुकवून पावडर तयार केलं जातं. त्याला एक स्ट्राँग फ्लेवर असतो. कुठल्याही पदार्थामध्ये घातल्यामुळे पदार्थाची चव खूप छान येते. बऱ्याचशा फास्ट फूडमध्ये ऑर्गॅनोचा वापर केला जातो. त्यामुळे तो पदार्थ खूप छान लागतो, चविष्ट लागतो आणि मुलांना विशेष करून जास्त आवडतो. त्यामुळे पदार्थामध्ये ऑर्गॅनो घालणं हे टोटली सेफ आहे. तुम्ही घालू शकता. आणि इथे मी कुटलेला लसूण घातलेला आहे, जो मी सुरुवातीला घालायला विसरले होते म्हणून आता घातलेला आहे. तुम्ही सुरुवातीलाच घालू शकता. आणि डो बघू शकता थोडा सैलसर झालेला आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मेथी घातलेली होती आणि मीठ घातल्यामुळे मेथीला पाणी सुटतं, डो सैलसर होऊ शकतं. हा डो जास्त वेळासाठी रेस्ट करायला ठेवायचा नाही. आपण फिलिंग तयार केली होती तेवढ्याच वेळ बाजूला ठेवला, पण तरीसुद्धा याला पाणी सुटलेलं आहे. तर काहीच हरकत नाही. इथे मी थोडं कोरडं गव्हाचं पीठ मिसळून घेतलेलं आहे आणि परत एकदा डो मळून घेतला आणि गव्हाचं पीठ घालूनच आपल्याला या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. पण हा डो खूप जास्त आपल्याला घट्ट बनवायचाच नाही आहे, थोडा सैलसरच हवा आहे. तर सैलसर असेल तर फिलिंग फुटून बाहेर येणार नाही. तर पराठा बनवण्यासाठी पोळी लाटून झाल्यानंतर यामध्ये फिलिंग घालायची आहे. तर मी इथे थोडी प्रमाणापेक्षा जास्त फिलिंग घालणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पराठा भरून झाल्यानंतर जाड आणि गुबगुबीत दिसेल. पण पराठा जाड नसून पातळच आहे, फक्त फिलिंग भरल्यामुळे तुम्हाला गुबगुबीत आणि जाड दिसेल. तर फिलिंग मी जास्त यासाठी भरलेली आहे, कारण माझ्या मुलीला जास्त फिलिंग भरलेला पराठा खायला आवडतो, म्हणून मी जास्त घातलेली आहे. तुम्ही यापेक्षा कमीही घालू शकता. थोडं चीज घातलेलं आहे. आता इथे बरेच जणांचं असंही मत असतं, की चीज मुलांसाठी योग्य नसतं, अनहेल्दी असतं, त्यामुळे मुलांना चीज खाऊ घालणे अतिशय चुकीचं आहे. पण माझं असं मत आहे, की योग्य प्रमाणामध्ये, मॉडरेट अमाऊंटमध्ये मुलांना तुम्ही सर्व काही खायला घालू शकता. आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे, अति सर्वत्र वर्जते. मग तो हेल्दी पदार्थ असो की अनहेल्दी पदार्थ असो, तुम्ही अतिरेक करत असाल तर तो शरीरासाठी हानिकारकच ठरतो. त्यामुळे तुम्ही मुलांना जर कुठलंही खायला घालत असाल, तर ते तुम्ही योग्य प्रमाणामध्ये खायला घाला. थोड्या-थोड्या प्रमाणामध्ये सर्व गोष्टी मुलांना खायला घालायला पाहिजे. आता बरेच वेळा रोजच्या रुटीनमधून ब्रेक म्हणून आपण बाहेर जेवायला जातो
आणि बाहेर जेवायला गेलं की काहीतरी अनहेल्दी आपल्याही खाण्यामध्ये येतं आणि मुलेही खातात. तर अशा वेळी जर तुम्ही ठरवून घेतलं की किती प्रमाणामध्ये खायचं आहे, महिन्यातून किती वेळा खायचं आहे, तर त्यामुळे कुठलंच नुकसान होत नाही किंवा मुलांनाही हे नुकसानकारक नसतं. तुम्ही सेफली मुलांना खायला घालवू शकता. तर याबाबतीत माझं तरी हेच मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. माझ्या मुलीच्या बाबतीत तरी मी हेच ठरवलेलं आहे. तिला फास्ट फूड किंवा पॅकिंग फूड खायचं असेल तर महिन्यातला 1 दिवस ठरवलेला आहे आणि तीसुद्धा आनंदाने घरचं बनवलेलं जेवण जेवते. कारण तिला माहिती असतं की आपल्याला महिन्यातून एकदा फास्ट फूड मिळणार आहे. आणि असे चविष्ट पदार्थ, हेल्दी पदार्थ जर घरी बनवल्या जात असेल तर मुलांना बाहेरच्या खाण्याची सुद्धा गोडी राहत नाही. आजचा बनवलेला पराठासुद्धा असाच हेल्दी आहे आणि चविष्टसुद्धा आहे. तर एकदा हा पराठा तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या मुलांसाठी बनवून तर बघा. मुले रोज तुम्हाला आग्रह करून हा पराठा मागतील आणि हा पराठा पिझ्झापेक्षाही चविष्ट लागतो असं जरी मी तुम्हाला म्हटलं ना तरी अतिशयोक्ती होणार नाही. कारण खरंच हा पराठा पिझ्झापेक्षाही चविष्ट लागतो. एकदा खाल्ल्यानंतर मुले बाहेरचं खाणं खरंच विसरून जातील, इतकं चविष्ट लागतं. मी माझ्या मुलीला टिफिन बॉक्समध्ये जेव्हा हे पराठे देते ना, तेव्हा 2 ते 3 मला जास्तीचे पॅक करून द्यावे लागतात. कारण तिचा आणि तिच्या मैत्रिणीचा खास आग्रह असतो, की कॉर्न मेथीचा पराठा आणशील तर थोडी जास्तीचे आणशील, कारण त्यांनासुद्धा हा पराठा खूप आवडतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. कॉर्न आणि मेथीच्या पराठ्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पुढेही माझ्या चॅनलवर बघायची असेल तर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबून ऑलवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. लवकरच भेटूया.